ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವರ್ಧನಧರಂ ವಂದೇ ಗೋಪಾಲಂ ಗೋಪರೂಪಿಣಂ ಗೋಕುಲೋತ್ಸವಮೀಶಾನಂ ಗೋವಿಂದಂ ಗೋಪಿಕಾಪ್ರಿಯಂ. ಶ್ರೀ गुरुभ्यो नमः. हरि ओम. आम्ही हे श्रावण मासाचे अधिक दावन घेऊन म्हणजे पुरुषोत्तम मास आम्ही आचरण करून घेऊन येतसची तंतुई हे पुरुषोत्तम मासाचे महात्म्य चिंतन करून घेऊन येतसची. हे पुरुषोत्तम मासाचे महात्म्य आम्ही श्रवण करतची. दृढधन्वरायाक ते वाल्मीकी मुनी विशेष दावन घेऊन मार्गदर्शन दितसची. हे एक मानव जन्म म्हणून सांगितले श्रेष्ठ खंचिकतिरी. हे शरीर म्हणून सांगितले आमका केदनाकय मेळना मेळल तेदना असल हे एक आम्ही विशेष दावन घेऊन देवता आराधन करका आमगेले जन्म साफल्य कोण घेवका खंची रीतीरी हे एक पुरुषोत्तम मास आम्ही आचरण करका खंची खंचे एक मंत्र इत्यादी परा संका हे प्रत्येक त्यांनी विस्तार दावन घेऊन ते दृढधन्वरायाक सांगतसच. अशी मार्गदर्शन दित असताना निमगे तसं काही दृढधन्वरायो पुरुषोत्तमस्य नियमान व्रतिनो वद विस्तरात किं भोज्यम किमभोज्यम वा वर्ज्यावर्जे तपोधन. अशी तुम्ही हे पुरुषोत्तम मासाचे सर्व विचारणी पर तुम्ही सांगता येईलच. हज्जी महत्व कसने महात्म्य प्रत्ये सांगले तुम्ही हे सांगितल्यानंतर तुमगे लग्गी निमून घेऊची कसं नाही म्हणून सांगणारी ह्या एक नियम कसं नसे मासांतू तुम्ही सांगका. तशीची किं भोज्यम किम अभोज्यम आम्ही कसने एक तंतु स्वीकार करका कसन स्वीकार करूनच अथवा वर्ज्यावर्ज्ये कसं वर्ज्य करका कसं आम्ही ग्रहण करका प्रत्येक तुम्ही हज्जे आमका अनुग्रह करका म्हणून सांगून निमून घेतले की. अशी नारायण देव नारदालगी सांगत असची एवं भगवान भ्रष्टो भूभ्रता वाल्मिको मुनिः पुंसां निःश्रेयसार्थाय तमाह बनुमानयन. अशी एक वाल्मीकी लगी विचारू सांगेल तेदना ते दृढधन्वरायन निमगिल तसले विचारणी पुरा एक अत्यंत समर्पक दावनस पुंसां निःश्रेयसार्थाय समस्त जनांक निःश्रेयस उत्तम दावनसले एक गती मिळतसले म्हणजे मोक्ष मिळतसले एक तक्का सहकारी दावनसले विचारू तसे कोण घेऊन त्यांनी संचेक आरंभ करतागे. पुरुषोत्तम मासे ये नियमा परिकीर्तिताः तान् शृणुष्व मया राजन कथ्यमानान् समासतः. हे पुरुषोत्तम मासांतू कसन एक नियम सांगिलस हांव तुका सांगतस तशी समासतः हांव तुका विस्तार दावन घेवन रीची स्वल्प विचार तुका सांगतस म्हणून सांगून घेवन म्हणतसाची. हविष्यान्नं च बुज्जीत प्रयत पुरुषोत्तमे गोधूमा शालय सर्वासिता मुद्गाय वास्तिलाः. केदनाके कसन आम्ही आहार सेवन करका हे मासांतू म्हणरी नित्य निरंतर आम्ही कशी देवाक नैवेद्य अर्पण करतदी त्यांचे आहार स्वीकार करका म्हणून नियम तंतुही विशेष दावन घेऊन पुरुषोत्तम मास मिळाल तेदना आम्ही खंची रीती रसका म्हणून सांगणारी हविष्यान्न आम्ही स्वीकार करका म्हणून सांगून देवता एक अर्पण करची गोष्ट असले हविष्य कशी केलेलं दुसरे अन्न कसं नसते हविष्यान्न म्हणतात ते स्वीकार करका. तशीची गोवू तांदूळ सक्कर तशीची मूगू असले जवे गोदी म्हणून म्हणतात तशी तीळ हज्जे मुखांतर दावन घेऊन आम्ही आहार स्वीकार करचे म्हणून म्हणतात अथवा नेलगडला शेपुरो अथवा सप्तांदूळ म्हणून म्हणतात अशीची विंगण पूर कंदमूल इत्यादी पुरा म्हणतात हे असल पूरा आम्ही विशेष दावन घेऊन स्वीकार करका म्हणून. तशी हे आहार आणि स्वीकार करताना रंभा सैंधव मुद्रलवणे हरी सर्पिशी सैंधव सामुद्र लवणे म्हणून सांगून म्हणतात. रंभा म्हणून सांगणारी एक केळे तशी सैंधव म्हणून सांगणारी एक मीठ इत्यादी बरोबर समुद्राचे लवण म्हणतात. तरी सर्पिशी अशी जी आम्ही तूप पुरो अथवा धैयकी पयोनु धृतसारम च पनसाम्रे हरितकी असले एक पय म्हणून सांगणारे दूध असल प्रत्येक आम्ही ते आहार स्वीकार करका म्हणून सांगून घेऊन म्हणतात. अशी केदनाय आम्ही हे करताना हविष्यान्न म्हणून म्हणतात. तशी हविष्यान्न म्हणून सांगणारी तज्जे अनेक अर्थ कसने म्हणून सांगून घेऊन त्यांनी म्हणतात. अतैल पक्वं मुनयो हविष्यं प्रवदन्ति च हविष्य भोजनं नृणां उपवास समं विदुः. असल हविष्यान्न म्हणलಕ್ಕ अनेक अर्थ कसने म्हणून सांगणारी अतैल पक्वं त्याला ಅಂತೂ ಭಜ್ಜಿನಾಶಿ आम्ही कसन करता बळे तळनाशी करतादी तक्क हविष्य म्हणून सांगून घेऊन म्हणतादी तसल ते हविष्य भोजन रीची एक त्या मासा भितरी करका म्हणून त्या केल्ली मात्रान
उपवास समम विदुहु ते उपवासाक समान दावन घेऊन असता म्हणून सांगून घेऊन म्हणतात सर्वामिषाणि मांसंच क्षौद्रम सव्वीरकम तथा राजमाशादिकम चैव राजिकामादकम तथा असले आम्ही कसन कसन सोडका म्हणून सांगून म्हणतात केदनाके ते सर्वथा आम्ही ते स्वीकार करूनच म्हणून असेल तसले मांस अथवा क्षौद्रदान असेल तसले एक म्हणतात तसले द्विदळ पदार्थ इत्यादी पुरा त्या वेळारी आम्ही सोडून घेऊन येऊ का म्हणून आणि कसन सोडका म्हणून सांगणारी परान्नंच परद्रोहम परदारागमम तथा तीर्थम विना प्रयाणंच परदेशम परित्यजेत परान्नम परान्न म्हणून सांगणारी पिंगडेले घरा वचून घेऊन आम्ही कसने आहार स्वीकार करतो अन्न स्वीकार करताची परान्न घेवचे नज्ज की परद्रोहम पिंगडेक द्रोह करूनज्ज तशीची प्रयाण करूनज्ज म्हणून त्यांतूय कसन म्हणतात म्हणणारी तीर्थम विना प्रयाणंच तीर्थ नाशी प्रयाण करचे म्हणून म्हणतात म्हणणारी तीर्थक्षेत्र वत्तवे तुम्ही त्यातनं प्रयाण करायची अडना अथवा अशी अशीची कसं आम्ही भोंचे वच्चे म्हणून म्हणतात तसल प्रत्येक अधिक मासा भित्तरी त्याग कराती म्हणून सांगून घेऊन म्हणतात देव वेद द्विजानांच गुरो गोव्रतीनां तथा स्त्रीराज महतां निंदा मर्जयेत पुरुषोत्तमे ಅಂತೂ म्हणतात केदनाकी हे करूनच पुरुषोत्तम मास ಅಂತ कशी म्हणून सांगली देव वेदद्विजातीनां देवनिंदन अथवा वेदनिंदन अथवा ब्राह्मणांक निंदन करचे तशीच गुरुगोव्रतीनां तथा गुरुंक निंदन करचे अथवा गायक निंदन करचे अथवा व्रत नियम युक्तदान जनांक अपहास्य को निंदन करचे अथवा स्त्रीराज महतां निंदां स्त्रींक रायांक अथवा महत्त्वदान तसले जनांकनी पुरा कसं निंदन करचेस प्रत्येक निंदन हे मासांत करूनच म्हणून केवळ हे मास मात्र नाही केदनाकी ತಂಗೆ निंदन आम्ही करूनच तंक आम्ही गौरव देऊ का म्हणून सांगून म्हणतात अशी ताम्रपत्रस्थितं गव्यं जलं चर्मणि संस्थितं आत्मार्थं पाशितं चान्नं आमिषं तद्बुधे स्मृतं तशी आमिष म्हणून सांगून म्हणतात कसं नाही म्हणाली ताम्रपात्रस्थितं गव्यं ताम्रपात्र अंतू घालत तसले म्हणजे तांबे एक ऐदन अंतू केदनाकई खंचेची गव्यम गायचे दुखून घेऊन दलल तसले मेळल तसले आमका एक दूध अशे पुरो त्या प्रत्येक घालूनच म्हणून म्हणतात त्या खंचरी तीर्ण एक आमिष दावन असतं की जलम चर्मणि संस्थितम उद्दाकनी बरा प्रत्येकल्यान ते स्वीकार करचेची जरी चर्मपात्रांत असल्यार ते आम्ही कशी स्वीकार करूनच की तशीची आत्मार्थम पाचितम चान्नम आमगेर गोस्करची पचन केलेलं तसले अन्न म्हणून आमगेर गतिरीची आम्ही एक पचन करून आम्ही ते देवा निवेदन करण्याशी आम्ही स्वीकार करचे तसल अन्न तक्का आमिष म्हणून सांगून घेऊन म्हणतात तसल ते प्रत्येक जनाने ते सोडका म्हणून सांगून म्हणतात ही ब्रह्मचर्य मदशय्यां पत्रावल्यांच भोजनं चतुर्थकालं भुक्तिंच प्रकुर्यात पुरुषोत्तमे अशीची पुरुषोत्तम मास येईल त्यांना कसन कोरका म्हणून सांगणारी ब्रह्मचर्य मदशय्यां ब्रह्मचर्य म्हणून ब्रह्मचर्य पालन म्हणून म्हणतात ब्रह्मचर्य पालन म्हणणारी नैष्टिक ब्रह्मचर्य म्हणून निष्ठावंत दान्योनशे म्हणून ते ब्रह्मचर्य पालन करचे की अधशय्यां म्हणणारी आम्ही मंचेर निद्धनाशी अथवा खंचे हंतलारणी निद्धनाशी एक मंदिर इत्यादी खान घेऊन नेलार निद्धोचित अधशय्या म्हणून म्हणतात पत्रावल्यांच भोजनं म्हणणारी वाट्टे इत्यादी पर यूज करण्याशी आम्ही मुख्य दावन घेऊन पत्रावळी मुखांतर हंगाम कशीची एक केळीपानणी पुरा मिळता तशीच आम्ही विंगडकडे चमकले पत्रावळी कोण असेल तसल ते पन्नाचे मिळता तसल तंतू आम्ही भोजन करका तशीच मध्यान्न कालाचेरी कसन की एक भोजन करचेस म्हणजे एक जेवण मात्र करतरी मध्यान्न कालर भोजन कसन असं तसल ते पुरुषोत्तम मासांतू व्रत धरलेले ना विशेष दान घेऊन कोरका म्हणून सांगून घेऊन म्हणतात तशीच रजस्वला अंत्यज म्लेंच प्रतितभ्रातकैः सह द्विजदुर्वेदबाह्यैश्च नवदेत पुरुषोत्तमे असे रजस्वला स्त्रीलगेशे बोरो अथवा अंत्य एक हंत वर्ण ಅಂತ ತಸಲೆ ಜನ ಲೊಟ್ಟಶೆ ಬೋರೋ ಅಥವಾ ಮ್ಲೇಚ್ಛಾಂಗೆ ಲೊಟ್ಟಶೆ ಬೋರೋ ಅಥವಾ ಪತಿತ ತಂಗೆ ಲೊಟ್ಟಶೆ ಬೋರೋ ಅಥವಾ ಬ್ರಾಹ್ಮಣಾಂಕ ದ್ವೇಷಕರ್ತಲ್ ಜನ ಲೊಟ್ಟಶೆ ಬೋರೋ ಅಥವಾ किदनाके वेद तुकून घेऊन वेदोक्त कर्म करण्यातील जन लॉಟ್ಟशे बोरो ತಂಗೆ लगी किदनाके उल्लोचक समेत नज्ज म्हणून सांगून घेऊन म्हणतात अशी फलांडुम लशुनं मुस्तां चित्राकं ग्रंजनं तथा नालिकं मूलकं शिगुरुं वर्जयेत पुरुषोत्तमे असं हे मासांतू केदनाके स्वीकार करूनच तंतुही विशेषतावन घेऊन पियावो लोसोणशे पोरो अथवा एक आळंब इत्यादी म्हणतात असले प्रत्येकाने पुरा कमलाचे देंटशे पुरो ಮೂಲಂಗಿ अथवा एक विंगड खंचे एक पदार्थाने पुरा म्हणतात ते केदनाके उपयोग करचे नज्ज म्हणून सांगून घेऊन म्हणतात
असले एक हंतु खंची खंचम्मी आहार स्वीकार करूका कसने स्वीकार करूनच म्हणून सांगून घेऊन त्यांनी म्हणतात यद्वज्जो वर्जयेत किंचित पुरुषोत्तमज दुष्टये तत्पुनर्ब्राह्मणे दत्वा भक्षयेत सर्वदेव ही असले पुरुषोत्तम मास संदर्भ अंतु पुरुषोत्तम प्रीतिಗೋಸ್ಕರ अनेक द्रव्य इत्यादि पर सोडचे क्रम म्हणून सांगूनच ते प्रत्येक शाक इत्यादि पर सोडून घेऊन अथवा रात्री कालांतू भोजन ते इत्यादि पर कोरून घेऊन आम्ही कसनकी एक व्रत इत्यादि पर नक्त भोजन व्रत अयाचित व्रत इत्यादि पर संगिलस ते एक व्रत इत्यादि पर केलन मात्रान पुनः ते आम्ही आरंभ करकदरी पुनः ते ब्राह्मणांक दिवून घेऊन दान देऊन घेऊन तदनंतर पुनः तज्जे सेवन करचेक आरंभ करूका म्हणून सांगून घेऊन म्हणतदे तशीची कुर्यादेतांश नियमान व्रती कार्तिक माघयोः नियमेन विना राजन फलम नैवाप्नुयाद व्रती असल एक हे अधिक मास व्रत करतन खंची रीती रम्मी व्रत नियम निष्ठदावून घेऊन असतदी त्यांची रीत्यारी एक माघ मासांतदल रीची कार्तिक मासांतदल रीची ह्यांची नियमान करतना मास व्रत आम्ही कोरका म्हणून सांगून घेऊन म्हणतात ते करणे म्हणून दरी अधिक मासाचे फल दल रीची त्या मासांतू मेळनाशी दवचेक कारण दत्ता म्हणून सांगून म्हणारी कार्तिक आणि एक माघ मासांतू आम्ही नित्य निरंतर प्रति वर्ष दल रीते कसन की नियम असते कोरकाचीच तंतु अधिक मास येऊन घेऊन आम्ही अधिक मास आचरण प्लस तज्जोट्टू कार्तिक आणि माघाचे मासाचे आचरण केले मात्रान विशेष दान घेऊन आमका फल मेळचेक कारण दत्ता म्हणून सांगून म्हणालस उपोषणेन कर्तव्य शक्तिश्चेत पुरुषोत्तम अथवा घृतपानंच पयप्पानमयाचितम अशस्तन ह्या एक अधिक मासांत खंची रीतीर कोरका म्हणून सांगणार व्रत खंचेची आहार स्वीकार करण्याशी निराहार दान घेऊन उपवास करून घेऊन व्रत कोरका म्हणून सांगूनस त्या कोरचेक प्रत्येक लेख साध्य ना आत्ता कालमानांतू तसे असताना खंची रीतीर कोरका म्हणून सांगणारी घृतपानम पयप्पानम एके तूप स्वीकार करून अथवा दूध स्वीकार करून घेऊन हे व्रताचे आचरण कोरका म्हणून सांगून म्हणतात फलाहारादि वा कार्यं यथाशक्त्या व्रतार्थिना व्रतभंगो यथा न स्याद तथा कार्यं विचक्षणैः फलाहारादि म्हणारी व्रतभंग दावचे नज्ज म्हणारी एक उपवासनी प्रासून घेऊन हे एक खंचिकी एकम हे शरीराक अनेक रीती ತೊಂದರೆ इत्यादि पर आईल तेदना व्रतभंग दावतसले एक संदर्भ असता तसे असताना कसन कोरका म्हणून सांगणारी व्रत करतल जनान फलाहारादि पर कोण केवल फल इत्यादि पर आहार म्हणून स्वीकार कोण यथाशक्ती हे व्रत करचेक प्रयत्न कोरका तसे असताना व्रतभंग दायना तशी एक विचक्षणी हे व्रताचे आचरण कोरका म्हणून सांगून घेऊन म्हणालस पुण्येन्नी प्रातरुत्ताय कृत्वा पौराणिकी क्रिया गृह्णीया नियमं भक्त्या श्रीकृष्णंचे हृदयस्मरन् असले पुण्यकालांतू हे एक पुरुषोत्तम मासांतू प्रातः कालाचेरी आम्ही उत्थाय उठून नंतर पूर्वाणिकी क्रिया इत्यादि पर दावून घेऊन तदनंतर गृह्णीया नियमं हा हे दिवस दुखून घेऊन अशी हा चलता म्हणून सांगून घेऊन नियम आम्ही भक्तीने स्वीकार करून घेऊन तशी श्रीकृष्णांचे हृदयस्मरण चलते कृष्ण परमात्माक आमगेले हृदय कमला भित्तेरी चिंतन करतजी स्मरण करतजी आम्ही व्रत आरंभ करू का उपवासस्य नक्तस्य चैकभुक्तस्य भूपदे एकंच निश्चयं कृत्वा रतमेतत्समाचरेत एके हा उपवास हा स्वीकार करता एके हा नक्तस्य नक्त भोजन करता मला रात्री कालाचेर भोजन करता अथवा एक भुक्त व्रत म्हणून सांगून घेऊन म्हणजे एक वेळाक हा भोजन करता अशी निश्चय करून घेऊन हे एक व्रताचे आरंभ कोरका म्हळ्यार व्रत आचरण कोरका म्हणून सांगून म्हळलस अशी हे व्रत करता असताना मी कसन कोरेत केवल देवाला पूजन मात्रवे अथवा कसनेच विंगड कसने पूजन आणि परास्वे म्हणून सांगणारी संतसजी श्रीमद्भागवतं भक्त्या श्रोतव्यं पुरुषोत्तमे तत्पुण्यं वचसा वक्तुं विधातापि न शक्नुयात् असल एक संदर्भाचेरी केदनाक यम्मी भागवताचे श्रवण कोरकाके अथवा भागवताचे एक श्लोकं वा श्लोकपादं वा एक दिवस एक श्लोकस्य पुरो अथवा एक श्लोकाचे एक पादस्य पुरो आम्ही भागवताचे चिंतन कोरकाके पारायण कोरकाके तंतुही विशेष दावन घेऊन हे एक पुरुषोत्तम मास आईल तेदना हे पुरुषोत्तम मासांतू भागवत श्रवण कोरका भक्तीन मी श्रवण कोरकाके श्रवण केले मात्रान तत्पुण्यम वचसा वक्तुम ह्या एक पुण्य कितले मेळता म्हणून सांगून घेऊन विधातापि न शक्नुयात अशी संचेक साक्षात ब्रह्मानैलर समेत तक्क संचेक तज्जे पुण्य विवरण करचे दायनके म्हळ्यार
अत्यंत श्रेष्ठ दावनसिल्दसले ते पुण्य हे एक मासांत भागवत श्रवण केले मात्रान आमकां मेळटा म्हूण सांगून घेवन संगिरस हंत ही विशेषता घेवन शालग्रामार्चनं कार्यं मासे श्री पुरुषोत्तमे तुलसीदल लक्षेण तस्य पुण्यमनंतकं नित्य एक शालिग्राम पूजन म्हूण आमगे मलगडेन आमकां अनुग्रह केलेले प्रत्येक एक आयच्या काळांतू प्रत्येक घरांतू आसका आशिल्ले दरेची एक मलगडेल घर म्हूण आसता त्या घरकड पुणी शालिग्राम इत्यादी आसका अथवा प्रत्येक घरकडे शालिग्रामाचे सन्निधान आसल्यार अत्यंत श्रेष्ठ जावन आशिल्लें ते एक क्षेत्र म्हूण सांगून घेतकयत तसल ते एक शालिग्रामाचें पूजन आमी खंयचे रितीन नित्य करता पळया त्या न्हयता ह्या एक अधिक मास संप्राप्त जालो तेन्ना खंयचे रितीन करका म्हूण सांगलें तुलसी दल लक्षेण आमी लक्ष तुळसी अर्चन म्हूण सांगून म्हणटात म्हणल्यार अनेक आमी सहस्रनामान करतना आमी ते आत्ता कालमानांतू देवस्थानांतनी पुरा अनेक जन सद्गृहस्थ येवन घेवन पावतात ब्रह्मचारी पर येवन पावतात तांणी येवन घेवन ते देवाल सन्निधानांतू विष्णु सहस्रनामकी पठण करताची देवाक सहस्रनामांनी तुलसी दल अर्पण करतात अशें अर्पण केलें तसले विशेषता घेवन ते देवाल सन्निधानांतू अर्पण करतात अशी ते लक्ष तुलसी दल अर्चन म्हणून सांगून दत्ता अशी आमगेल्या घरकड दरेची एक आवर्तन दल अशें पुरो सहस्रनामान आमी देवता आराधन करका विष्णु सहस्रनामान अशें पुरो तशीच भागवतांतू आयिल्ले तसले अत्यंत ते देवाले एक वर्णन करतसले नाम इत्यादी प्रास पुरुषोत्तम सहस्रनाम म्हणून सांगून घेवन प्रसिद्ध ते तसल ते पुरुषोत्तम सहस्रनामान दलरीची ते देवालय सन्निधानांतू तुलसी दल दलरीची अर्पण केलेली अत्यंत श्रेष्ठ म्हणून सांगून घेवन म्हणतात तसले तस्य पुण्यमनंतकम तसल ते पुण्य अनंत दान आशिल्लें तसले पुण्य मेळचेक कारण दत्ता म्हणून सांगून म्हणतात यथोक्त व्रतिनं दृष्ट्वा मासे श्री पुरुषोत्तमे यमदूताः पलायन्ते सिंहं दृष्ट्वा यथा गजाः सिंह आणि गज सिंह आणि थंय हस्ती आसता म्हणटना सिंह आनी हस्ती आयिल्ले तेन्ना सिंहाक पळोवन घेवन ते एक गजराजाक अनेक रितीर बल इत्यादी पर आसल्यार समेत सिंहा पळोवन घेवन खंयचे रितीर ते पलायन करतकी त्यांची रितीरी ह्या एक व्रतिनं दृष्ट्वा ह्या एक पुरुषोत्तम मासांतू कोण विधिपूर्वक जावन घेवन नियमपूर्वक जावन घेवन कोण हे व्रत करता व्रत केलें तसल ते एक जनांक पळोवन घेवन यमदूता पलायन्ते यमदूत दलरीची हक्क हागेर सुद्दी येवची नक्का म्हणून सांगून घेवन भायर सोडून घेवन वत्ताचके धांवन घेवन वत्ताचके तांणी एतन्मास व्रतं राजन् श्रेष्ठं कर्तुशदादपि कृतं कृत्वा पुण्यात् स्वर्गं गोलोकं पुरुषोत्तमे असल हें एक व्रत म्हणून सांगिल्लें तसले खंयचे रितीन विशेष धांवन घेवन आसा म्हणून सांगून घेवन दळधर्मरायाक वाल्मिकी सांगता आसाची कसले काय म्हळ्यार 100 एक यज्ञ केल्यार कितले पुण्याफल आसा तितले पुण्याफल हें एक पुरुषोत्तम मासाचें व्रत केल्यार एक मेळचेक मेळटा कृतं कृत्वा पुण्या स्वर्गम कृतं कृत्वा म्हळ्यार यज्ञ केल्लें म्हणून जाल्यार स्वर्ग मेळचें पुरो जाल्यार गोलोकम पुरुषोत्तमे हें पुरुषोत्तम मासांतू हें एक व्रत करून घेवन कोण देवता आराधन करतात तांकां विशेष दावन घेवन गोलोकम गोलोकाधिपती दावन आशिल्लो श्रीकृष्ण परमात्मो त्या एक लोकाक वचत तसले भाग्य मेळटा म्हणून सांगून म्हणालस पृथिव्यां यानि तीर्थानि क्षेत्राणि सर्वदेवताः तद्गेहे तानि तिष्ठन्ति यः कुर्यात् पुरुषोत्तमं हे पृथिवींतू हे भूलोकांतू कितले पूर तीर्थनी पुरास कितले क्षेत्र आसा कितले देवते आसाचे ते प्रत्येक दलरेची तद्देहे तानि तिष्ठन्ति कोण पुरुषोत्तम मास व्रत करता तांगेले देहा भितरीची हे प्रत्येक सन्निधान येवन घेवन पावता म्हणून सांगून म्हणटात दुस्वप्नं चैव दारिद्र्यं दुष्कृतं त्रिविधं च यत् तत्सर्वं विलयं याति कृते श्री पुरुषोत्तमे तशीच दुष्कृतं आमी 3 विधांत केलें तसले म्हणून म्हणटात ताजे मुखांतर जावन घेवन दुस्वप्न दारिद्र्य दुष्कृत हे तिन्नीच कशें म्हणून सांगल्यार विलयं यान्ति सर्व लय जावन घेवन वतके नाश जावन घेवन वतके कोण पुरुषोत्तम मास व्रत करता तांगेले प्रत्येकलेले एक ते प्रत्येक दुस्वप्नशे पुरो अथवा एक दुर्बलपणशे पुरो अथवा तांणी केलें तसलें दुष्कृतशे पुरो प्रत्येक नाश जावन घेवन वता म्हणून पुरुषोत्तम सेवायां निश्चलं हरिसेवकं विघ्नाद् रक्षन्ति शक्राद्याः पुरुषोत्तम चतुष्टये हें एक पुरुषोत्तम मास म्हणून सांगिल्लें तसलें एक व्रत
कोण करतदी कोण एक पुरुषोत्तम प्रसन्नदाव म्हणून सांगून घेऊन दृढ मन दवन घेऊन एक आचरण करतदी हें व्रत करतदी तसल ते एक आचरण करतलेंक इंद्रादि देवतेला रीची ತಂಗೆ लगी येऊन घेऊन पावून घेऊन हें व्रत करतना कसनेची विघ्न आयलर समेत ते विघ्न सर्व दूर करचेक तन्नी प्रयत्न करताचके म्हणजे हें व्रताक खंयचे विघ्न नाशी इंद्रादि देवता समेत अनुग्रह करताती म्हणून म्हणालस पुरुषोत्तमस्य व्रतिनो यत्र यत्र वसन्ति च भूतप्रेत पिशाचाद्या न तिष्ठन्ति तदग्रतः हें एक पुरुषोत्तम मास व्रत करतले खंची खंची जन खंय आसता निवास करतदी खंय आसतदी तंका भूत प्रेत पिशाच तज खंचेची एक बाद दलरीच्या सना त्यांनी यद्रा समेत रब्बनाची म्हणून सांगून म्हणतदी एवं यो विधिना राजन कुर्या श्री पुरुषोत्तमं सहस्रवदनो नालम तत्फलम वक्तु मंजसा असले एक विधिपूर्वक जाऊन घेऊन कोण हे एक पुरुषोत्तम मासाचे व्रत दलरीची कोण करता तंका सहस्रवदनो नालम सहस्रवदन म्हणून सांगणारी शंभरी तोंड असेल तसले आदिशेष म्हणून सांगून तसल ते तक्क समेत खंचे रीती पुरुषोत्तम मासाचे महात्म्य संख्येक समर्थ्य ना म्हणून सांगून घेऊन म्हणतदी म्हणाली तिथली एक श्रेष्ठ जावन असेल तसले व्रत हे पुरुषोत्तम मास म्हणून सांगून घेऊन तसले पुरुषोत्तम परमादरेण कुर्यादन्य मनसा पुरुषोत्तमीयः पुरुषोत्तम प्रियतम पुरुषप्स भूत्वा पुरुषोत्तमेन रमते रसिकेश्वरेण असले देवाक पुरुषोत्तमाक प्रियदानुशील मासाची हे पुरुषोत्तम मास कोण परम आदरान करतना विशेष जावन घेऊन अनन्य मनसा चांग जावन सले अचर धानुशील सले भक्तीन करतना चंचर नतील सले एक मनान करतना कोण हे एक पुरुषोत्तम मासान तो व्रत करता पुरुषोत्तम प्रियतमः पुरुषः सभूत्वा तो पुरुष पुरुषोत्तम देवाक प्रिय जावन घेवन असेल जाल्यार पुरुषोत्तम जावन घेवन पुरुषोत्तमेन रमते पुरुषोत्तम देवाल बोट्टू विशेष जावन घेवन अनुग्रहाक पात्र दत्ता म्हणून सांगून घेवन ते पुरुषोत्तमाले गोलोकाक वचून घेवन पावता म्हणून सांगून म्हणटात असली हें एक पुरुषोत्तम मास महात्म्य कसने म्हणून सांगून घेवन हें संदर्भांतू वाल्मिकी मुनी ते दृढधर्मरायाक सांगून घेवन हें पुरुषोत्तम मास व्रत तूं आचरण करिराया म्हणून सांगून घेवन ताका अनुग्रह करतसाची अशी 5 दिवस वाल्मिकी मुनींनी दृढधर्मरायाले संवाद आम्ही नारद आणि नारायण संवाद मुखांतर सूतपुराणिकानी ते शौनकादी ऋषिवरेण्य संगीतसले संवाद मुखांतर आम्ही एक चिंतन केलेलंस हे चिंतन हरिगुरु चरणा भितरी अर्पण करतस. श्री कृष्णार्पणमस्तु.